चालू आहे. व्हिडिओ रोडचं करायला रोडचा व्हिडिओ शूटिंग करायला व्हिडिओ शूटिंग आहे. व्हिडिओ मशीन कुठे गेली की होती पलीकडे मोठी रोडचीच की हा पलीकडे पलीकडून येईल इकडं. आणि पूर्ण धरती काय मला वाटतं सगळे हा एका ह्याच्यात काढणार का नाही काढते ठेवत नाही दापा काढते दुसरीकडे शिफ्ट करते. येते काढता पण करीत नाही चेक तसं. कॅमेरा बी चांगला आहे याचा मोबाईलचा नाही दुसऱ्या कॅमेऱ्यावर काय नाही चांगली लय लय गाडी कुठं लावलं तिथं आहे वाटतं. कोणती मोबाईल हा हा वडापाव घेतला होय पार्सल वडापाव खालतो आहे आपण लातूर आणायचे गोलीमध्ये नंबर 1 वडापाव देतो बघा आपण गोलीमध्ये नंबर 1 वडापाव कसला पाहिजे तसला 1760 प्रकारचे त्यांचे प्रकार आहेत वडापावमध्ये. गोली आपलं उड्डाणपूल संपते का खाली जाताना तहसील कुशे तिथं कसले पाहिजे तसले दुनियाच्या प्रकार आहेत त्याच्यात. तिकट मागितलं तिकट सपक मागितलं सपक बटर पनीर काय जे असते ते तसलं लावून घेऊन सगळं गरमच बघा इथं नंबर 1 घेऊन टाटा असं चांगलं दिसत नाही मास्तर मोबाईल मध्ये कसं मस्त दिसाले. एवढा
हा. लय मोठा मोठा मास्टर मोबाईल साहेब बाबा म्हणजे भवन बी कसला आहे ते हा हा 50 माणसाची बॉडीगार्ड तिथं बंगल्यापाशी मातोश्रीवर असं आता तेवढं असं सत्यच आहे की हो. त्याला काय विषय आहे हो त्या 12 महिने झेड प्लस असेल त्याला त्याला राज ठाकरेला पण माणसं लय लवकर गोळा होते त्यांचे बघा काय भांडणं बिंडणं लागलेत म्हणलं का गाड्या भंग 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 कुत्रे येऊन गोळा होते ते तिथं नेटवर्कच तसं आहे आता तुमचं. हा आणि मतदान ह्याला टाकलं म्हणून कळालं त्याची खैरच नाही मग सैनी आहे म्हणून